नमस्कार, मी चैताली. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपला आवाज आपली सखीच्या सभासद सखींनी कलर्स मराठीमध्ये कलाकार अभिनेत्रींसोबत भव्य बाईक रॅलीत सहभाग घेतला आणि विविध वेशभूषा करून फेटे बांधून ढोल ताशांच्या गजरात तसेच आपला आवाज आपली सखी अशा घोषणा देत महिला दिन साजरा केला. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपला आवाज आपली सखी सभासदांची बाईक रॅली काढून व होम मिनिस्टर खेळ रंगला वहिनींचा या कार्यक्रमाचे आयोजन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या नेतृत्वाखाली कलर्स मराठीच्या अभिनेत्रींसोबत आयोजित करण्यात आला होता. बाईक रॅलीचे उद्घाटन पिंपरी चिंचवड पालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी, कलर्स मराठीच्या कलाकार निवेदिता सराफ, तन्वी मुंडले, पूजा पवार, कश्मीरा कुलकर्णी व बाल कलाकार सांची भोईर, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे व हजारो सखी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला आवाज न्यूज नेटवर्क पिंपरी चिंचवड कार्यालयापासून निघालेल्या या भव्य रॅलीत व्हेंटीज कार, जिप्सी, बाईक यांचा सहभाग होता. ही बाईक रॅली चाफेकर चौक चिंचवड ते रामकृष्ण मोरे चिंचवड अशी आयोजित करण्यात आली होती. बाईक रॅलीमध्ये सखी सभासदांनी आपला आवाज आपली सखी आणि महिला दिनाच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यासोबतच कलर्स मराठीच्या कलाकारांसोबत सखी सभासदांनी सेल्फी आणि फोटो काढण्याचा आनंदही लुटला. मार्च जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बाईक रॅली आणि खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमांसोबतच आपला आवाज आपली सखीच्या आम्ही उद्योजिका या ग्रुपमधील सभासदांसाठी विविध जीवन उपयोगी वस्तूंचे स्टॉलचेही उद्घाटन कलर्स मराठीच्या उपस्थित अभिनेत्री यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाचे त्यांनी भरभरून कौतुकही केले. दीपप्रज्वलन करून तसेच उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून बाळकृष्ण नेरकर प्रस्तुत खेळ रंगला वहिनींचा या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यात महिलांनी विविध बक्षीस जिंकत सहभाग घेतला. अप म्हटलं की वरती करायचं, अप डाऊन, अप डाऊन, अप डाऊन, डाऊन, सगळे आउट झाले. थोडासा डिले. आता 2 आउट होणार आहे. हात समोर, अप अप डाऊन डाऊन, दोघी जणी आउट झाले. नमस्कार, सॅल्यूट सॅल्यूट. चला 1 2 3, चला तुम्ही ओके. तयार आहात? इकडची थोडीशी बाजूला घ्या, नाही तर तुमचं यांचं युद्ध व्हायला बसले. प्ले. तुझ्या माझं भाग किती घोळ त्यात गोंड पण माझं काळ जात रवला आय लव्ह यूचा झेंडा गे. सॅल्यूट. या हो, हालचाल झाली की आउट आहे. नमस्कार नमस्कार. या ताई या. 5. ओके, म्युझिक प्लीज, कम ऑन. बातों में खुल के आंखों से झलके चेहरा तेरा ये मेरा बातों में खुल के आंखों से झलके चेहरा तेरा ऐसा लगता. होम मिनिस्टर खेळ रंगला वहिनींचा यांच्या पहिल्या विजेत्या श्रुती देसाई या झाल्या. त्यांना पैठणी व सोन्याची नथ देऊन सन्मानित करण्यात आले.
तसेच रुपाली भोसले, सारिका देशमुख, पूजा घोडके, पूजा गरड व नेहा बुराडे यांना द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षीस मिळाले। या कार्यक्रमासाठी पैठणीचे सहकार्य गायत्री पैठणी यांचे लाभले, तर नथीचे सहकार्य बाफना ज्वेलर्स यांचे लाभले। आपला आवाज आपली सखीच्या वतीने उद्योजिका महिलांनी व्यवसायात केलेली प्रगती याची दखल घेत त्यांना अचिव्हर्स 2024 हा पुरस्कार देण्यात आला। यात उद्योजिका गौरी मिर्लेकर, रश्मी पावले, तृप्ती राख, मंगल ठाकूर, भाग्यश्री पवार, आरती शिंदे, अर्चना देशपांडे, प्राजक्ता चव्हाण, कविता वीर, अक्षता मोहिते, रश्मी बाफना, डॉक्टर सोनाली तांबे व डॉक्टर सोनिया महामुनी यांना कलर्स मराठीच्या कलाकारांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले। तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। मला वाटतं प्रत्येक महिलेनी थोडासा तरी मी टाइम ठेवला पाहिजे। काहीतरी दिवसातला अशी वेळ असली पाहिजे ती फक्त तुमची आणि तुमचीच असली पाहिजे, त्याच्यावरती कोणाचाही अधिकार असता कामा नये। मनात आलं अगदी मनमोकळेपणाने हसा, मनात आलं मनमोकळेपणाने रडा, पण ते स्वतःसाठी करा, दुसऱ्यासाठी नाही। कधीतरी स्वतःसाठी काहीतरी केलं, स्वतःवरती प्रेम केलं तरच आपण दुसऱ्यावरती प्रेम करू शकू आणि तरच आपण कुटुंब सांभाळू शकू। तुम्हा सगळ्यांना आपला आवाज आपली सखीच्या आताच मला कळलं की 60,000 तुम्ही सगळ्या सदस्य आहात ना। तुम्हा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा। आपला आवाज आपली सखीच्या वतीने 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते। कधी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सफाई कर्मचारी महिलांवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी असो की कधी वर्दी क्वीन सारखा अभिनव उपक्रम असो, अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून महिला दिन साजरा करण्यात येत असतो। सोन्या का सजले रुपया कभी
माझं नाव आहे श्रुती देसाई आणि मी पहिल्यांदाच होम मिनिस्टरचा कार्यक्रम खेळली आहे आणि मला इतका आनंद होतोय. आपला आवाज आपली सखीने जे स्टेज दिले त्याच्याबद्दल मी संगीता तरडे आणि आपला आवाज आपल्या सखीची खूप खूप आभारी आहे. सर्वप्रथम आपला आवाज आपल्या सखीला खूप खूप धन्यवाद. असेच महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम घेत असतात. खूप छान वाटतंय. मी पहिल्यांदाच भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये मी विनर झाले. खूप आनंद होते. थँक्यू. आपला आवाज आपली सखी. खूप छान वाटतंय. मी पहिल्यांदाच खेळ खेळले असं वाटलं पण नाही की नाही का. खूप मजा आले. काहीतरी संसारातून काहीतरी वेगळं वाटलं. पहिल्यांदा स्टेजवर मी आलेले. खूप छान वाटलं आणि पहिल्यांदाच हे भाग घेतलेले. पूर्ण झाल्यासारखं वाटतंय कारण एवढ्या मोठ्या लेडीज मधून आपण सिलेक्ट होऊ असं वाटलं नव्हतं अजिबात. पण आज महिला दिनाच्या निमित्ताने लक होतं की आज मी ही पैठणी जिंकले. त्यामुळे खूप खूप छान वाटतं. आपण अजूनही आपला आवाज आपली सखी या महिला फोरमचे सभासद झाला नसाल तर आजच आपल्या जवळच्या विभाग प्रतिनिधीकडे संपर्क करून सभासद व्हा आणि आपला आवाज आपली सखी यांच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेल्या विविध कार्यक्रमांचा आनंद घ्या. धन्यवाद.